Africa, Menin, to you? Oh, American, good. Yeah. I like you. I came from South Africa. I came in Goa to marry a nice boy like you. डॅडी हे छोडू होई काका जाऊन खेळत होता माका झाले ते एकदम लाईक झाला डॅडी डॅडी नाव टाकला की काका आता आय रियली लव्ह यू आय विल यू मॅरी मी यू I also like you. मी सांगतो अरे आमचे गोयचे छोडू ऐकली सुंदर आणि सोबत असताना तुला आफ्रिकाला काढायला सोडतात अरे काढा जातो फुटल्या जातो उद्या तुझ्या लागली सोडून देतो अरे चिडोची ओळख ना वाढव आणि तू त्याचा वेगळे धरून किसिंग करता होय आणि तू पुढच्या माकडको खाऊ राव ताका पयता अरे ताका कोरोना वो मागे मग चाले तुम्ही त्या खातलो हो खूप ना दिसता म्हाका एका बँक मालिक केन्ना नॉर्थ गोवा आनी साऊथ गोवा आहे Oh, monkeypox? What you talking monkey? In South Africa, no monkey, only donkeys. I like you. You are right. I am Daklo. या माका ओळखूच ना. सगळे मुझे नोंदर मारतात म्हजे सगळे एक नोंदर मारतात त्यांना हांव मेवटेले काय म्हूण हय म्हाका वखोना हांव तुझ्या भावाच्या बायलेच्या मायच्या गोवाच्या चेडवाचो नातू आगोस्तीन कोएनो अगोस्तीन अरे किती तुझो बेस इज बांगलादेश हांवें तुका चिडवाचे बेजार चिडू वर्सून तुका किस केलो किस केला त्यांना बरो नाचतालो मरे आता मो पडलो वचलो चिडवाचो बेस घेऊन यो काय किती साऊथ आफ्रिका सो येता म्हणल्यार न्ही एअरपोर्टार तुमच्या कस्टम ऑफिसर सारखे लाड्यातात पळय अशे लाड्यातात आनी चिडवापाचे चड जाय येयले भितर वताय सारको ओपन करताय आनी चोयताय कितें हाडला जाल्यार देखून हांव भायले भाशेन येयला भायले कांय करनाय आमी फक्त जागड दाखयता न्ही त्या जागडाक एकानी चोय आनी जागड चोवना जाल्यार पाहिजे किती हाडला तू काढला नाही काढला राव काढता हे तर तुका नेकलेस हाडला नेकलेस हाडला आणि कुयतान काढला तेजेर दोन हाडटा पडटा ते आवय घेता पण गळा घालची ना दिसता हय आणि बाबा तू काय हाडला तू काय घडियाळ गोल्ड प्लेटेड मला काका तुला आला मला काय जाणून तू काय ही मुदी घ्या ही मुदी आणि केदो अडचण तुझी ओके तू कासा झाला असला न्हय वय. भितर वॉशिंग मारतोस आणि बरे हॉट बात आणि बरं क्लीन जाऊन बायस क्लीन जावा असो बात म्हणून बात आम्ही गेले साऊथ आफ्रिका